अकोला सरोपच्या रुग्णालयातील शौचालयात बेपत्ता महिलेचा मृतदेह आढळल्याने खळबळ उडाली आहे। घटनेची माहिती मिळताच कोतवाली पोलिसांनी घटनास्थळ गाठून तपास सुरू केला। सविस्तर वृत्तानुसार स्थानिक जिल्हा सरोपच्या रुग्णालयाच्या वार्ड क्रमांक 23 मध्ये एका महिलेने प्रसाधनगृहात आत्महत्या केल्याची हृदयद्रावक घटना समोर आली आहे। मिळालेल्या माहितीनुसार पंचशील नगर वाशिम येथील 25 वर्षीय गोदावरी राजेश खिल्लारे या महिलेचा 4 दिवसाचा मुलगा सरोपच्या रुग्णालयामध्ये दाखल आहे। सदर महिला 15 मार्च पासून बेपत्ता होती। आज 17 मार्च रोजी सकाळी सफाई कामगार कामावर परतले तेव्हा बाथरूमचा दरवाजा बंद दिसला। कर्मचारी यांनी दरवाजा तोडला तेव्हा बाथरूम मध्ये गोदावरी मृत अवस्थेत आढळून आली। शरीर कुजल्यामुळे जिल्हा शासकीय रुग्णालय प्रशासनाने तेथे दाखल असलेल्या सर्व बालकांना तातडीने दुसऱ्या वार्डात हलविले। शहर कोतवाली पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून मृतदेहाचा पंचनामा केला। गोदावरी मानसिक आजारी असल्याचे नातेवाईकांनी सांगितले। नातेवाईकांनी दिलेली माहिती कितपत योग्य आहे आणि महिलेने आत्महत्या का केली याचा तपास पोलीस करत आहे।